कामोट येथील रयत शिक्षण संस्थेच्या लोकनेते रामशेठ ठाकूर स्कूल सीबीएसईच्या विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी करून भारतीय संघात उत्तुंग झेप घेतली आहे. स्कूलमधील सिद्धार्थ मिश्रा आणि ओम झावरे यांची बॉक्स लंगडी या खेळामध्ये भारतीय संघात राष्ट्रीय पातळीवर निवड झाली आहे. या खेळाडूंचे आणि त्यांच्या पालकांचे रयत मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी शुभेच्छा देऊन पुढील यशस्वी वाटचालीकरिता सदिच्छा दिल्या. कामोट येथे रयतच्या लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल सीबीएसईमधील सातवीत शिकणारे सिद्धार्थ अनंतकुमार मिश्रा आणि ओम संदीप झावरे या विद्यार्थ्यांनी पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय अजिंक्यपद स्पर्धेत घवघवीत यश संपादित केले आहे. त्यांनी रायगड जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत तृतीय क्रमांक पटकावला होता. या स्पर्धेतून त्यांची महाराष्ट्र संघासाठी निवड करण्यात आली होती. त्यातही त्यांनी महाराष्ट्राला द्वितीय क्रमांक मिळवून दिला. त्यांची ही कामगिरी पाहता त्यांची भारतीय संघात निवड करण्यात आली आहे. त्याबद्दल त्यांचे रयत मॅनेजिंग कौन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीकरिता सदिच्छा दिल्या. यावेळी पनवेल महापालिकेचे नगरसेवक विजय चिपळेकर, लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या प्राचार्या स्वप्नाली म्हात्रे, सीबीएसई स्कूलच्या प्राचार्या अर्चना खाडे चव्हाण, क्रीडा शिक्षक सूरज चव्हाण यांच्यासह पालक उपस्थित होते. सर, त्यांची बॉक्स लंगडी म्हणून एक टुर्नामेंट असते असोसिएशनतर्फे, त्याच्यामध्ये त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं. पहिले त्यांनी डिस्ट्रिक्ट लेवलला पार्टिसिपेट केलं, त्याच्यामध्ये त्यांची थर्ड पोझिशन आली. पुन्हा मग ते स्टेट लेवलला खेळायला गेले असोसिएशनतर्फे, त्याच्यामध्ये सेकंड पोझिशन आली. नॅशनल लेवललाही त्यांची सेकंड पोझिशन आली. आणि आता ही मुलं इंटरनॅशनल लेवलला खेळायला जाणार आहेत नेपाळला. तर इंडियामधून 12 प्लेयर्स जे सिलेक्ट झालेले आहेत बॉक्स लंगडीसाठी, त्याच्यामध्ये हे दोघे प्लेयर्स आहेत. लोकनेता रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल कामोठे येथून.